आज आपण मस्त कुरकुरीत तिखट शेव बनवणार आहोत। किती कुरकुरीत आहे तुम्ही बघू शकता आणि हाताला तेल देखील चिटकत नाहीये, मस्त झाली आहे। हॅलो फ्रेंड, श्रुतीज किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण अर्धा किलो बेसन पिठापासून मस्त कुरकुरीत तिखट शेव बनवणार आहोत। चला तर मग लगेचच सुरुवात करूया। तर तिखट शेव बनवण्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा किलो बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे। आता आपण हे पीठ परातीमध्ये गाळून घेऊया। आपलं पीठ या ठिकाणी गाळून झालेलं आहे। आता आपण यामध्ये ओव्याची पावडर टाकूया। आपण ओवा मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेले आहेत आणि त्यांना गाळून घेतलेला आहे। आपण ते अर्धा चमचा टाकतोय आणि आपण यामध्ये थोडीशी जिरेपूड टाकतोय, 2 चमचे तिखट टाकतोय, चवीनुसार मीठ आणि आपल्याला यामध्ये 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला यामध्ये 1 छोटा चमचा तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि याला छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे। आता आपण याला हाताने चांगलं मिक्स करून घेऊया। तेलाचं मोहन टाकल्यामुळे शेव छान कुरकुरीत होते, त्यामुळे आपण तेल टाकलेलं आहे। जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल। आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे। आता आपण यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकतोय, याला चांगलं मिक्स करून घेऊया। आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला चांगलं मळून घेणार आहोत। जसं आपण पोळ्यांची कणिक मळतो तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे। हे मस्त असं सॉफ्ट आहे। आता आपण साचा घेतलेला आहे शेव पाडण्यासाठी, त्याला चांगलं तेल लावून घेऊया। आता यामधून थोडंसं आपण पीठ घेऊया आणि यामध्ये टाकूया आणि आता शेव पाडायला घेऊया। आता आपण या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल छान गरमही झालेलं आहे। आता आपण यामध्ये शेव पाडून घेऊया। आता आपण याला उलटून घेऊया। तुम्ही बघू शकता आपली शेव या ठिकाणी छान अशी फुगलेली आहे, मस्त दिसते। तुम्ही बघू शकता आपली शेव या ठिकाणी छान अशी तळून झालेली आहे। आता आपण हिला काढून घेऊया आणि उरलेल्या पिठाच्या अशी शेव तयार करून घेऊया। फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली छान अशी कुरकुरीत शेव तळून झालेली आहे, मस्त दिसते आणि टेस्ट सुद्धा तितकीच छान आहे। तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली
हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी श्रुतीज किचनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नव्या रेसिपीज सोबत. धन्यवाद.